नाशिक महानगरपालिकेची कोविड काळानंतरची पहिली महासभा वादळी झाली. आय टी हबसाठी 10 एकर भूसंपादन करण्याचा प्रस्ताव महापौर सतीश कुलकर्णी यांनी महासभेत ठेवला होता. या संदर्भात ही विशेष महापौरांनी बोलवली होती. भाजपचे नगरसेवक शशिकांत जाधव यांनी नाशिकच्या MIDC मध्ये 10 वर्षापूर्वी जे आय टी हब बनवलं तेच धूळ खात पडलं असून सत्ताधारी भाजपला घरचा आहेर दिला. यावर महापौरांनी आपण पुन्हा सभा घेऊन चर्चा करू असं सांगितलं. मात्र या विषयावर महापालिकेत विरोधी पक्ष असलेल्या शिवसेनेनं सभागृहात गोंधळ घातला, त्यामुळे ही महासभाही गोंधळातच पार पडली. आज आय टी हब संबंधाचा विषयासाठी विशेष महासभा बोलवण्यात आली. संबंधित विषय माझ्या प्रभागातला होता आणि आम्हाला अपेक्षा होती की महापौर आमच्याशी चर्चा करतील हे करताने, परंतु कुठली चर्चा केली नाही. विषय चांगला होता, आमचं काही म्हणणं नाही, परंतु हे सर्व करत असताना शेतकरी बाजूला राहिले आणि बिल्डरांच्या जागा जिथं आज जागेवर जायला रस्ता नाही, कुठली डेव्हलपमेंट नाही, अशा जागा वाटाघाटीत घेऊन करोडो रुपये बिल्डरांना यांनी वाटले. 20-20 वर्षापासून शेतकऱ्यांच्या जागा ताब्यात घेऊन रस्ते केले, परंतु त्यांना मोबदला दिला जात नाही, त्यांची छळवणूक होते. इथं मोठ्या प्रमाणात काळगोर झाल्याचा संशय मला आहे आणि म्हणून या बाबतची तक्रार मला ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या त्या ठिकाणी मी करणार आहे आणि संबंधित बाबतीचा पूर्ण छडा लावल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आय टी आपत्यांनी जरूर करावं, परंतु शेतकरी जागा द्यायला तयार आहेत, महापालिकेच्या जागा अस्तित्वात आहे. हे असताना शहराच्या एकदम लास्ट टोकाला जिथं कुठलीही डेव्हलपमेंट नाही, ग्रीन बेल्टमध्ये ती जागा आहे, ती 10 एकर जागा काय घेतली? आज तुम्ही जागेवर जा, कुठलाही रस्ता नाही अस्तित्वात. आणि हे सर्व मला वाटतं कुठंतरी पाणी मुरत आहे, इथं भ्रष्टाचाराचा वास इथं येतो आहे आणि म्हणून ज्या पद्धतीने बिल्डरांना पाठीशी घालण्याचं काम चालू आहे ते अतिशय चुकीचं आहे. नेमका हा गोंधळ कशासाठी घातला गेला असा सवाल सत्ताधारी भाजपमधून व्यक्त झाला. उमेश आवनकर, दिशानुज, नाशिक.